आता 8 इलेक्ट्रॉन्स आउटरमोस्ट शेल मध्ये असतील तर ते इनर्ट असतात एलिमेंट्स, नोबल गॅसेस. म्हणजे उरलेले सगळे एलिमेंट्स का रिएक्टिव्ह आहेत? बिकॉज दे डू नॉट हॅव 8 इलेक्ट्रॉन्स इन आउटरमोस्ट शेल. हे रिझन पकडलं गेलं. लक्षात येते काय म्हणतोय ते, काय थिअरी आहे ती? कुणाला याच्यात काही डाऊट येतोय का? सर ते इनर्ट आहे ते कळलं, पण तुम्ही बाकीच्या एलिमेंटचं काय बोललात ते नाही कळलं. ते नाही लक्षात येत आहे. ओके, मी असं म्हणतोय, आता समजा इथं सोडियम घेतला. सोडियम आउटरमोस्ट शेल, सोडियम atomic number is 11. So according to electronic configuration 10th जरी स्कूल लेवलचं जरी बघितलं तरी काय येणार, 281. सो आउटरमोस्ट शेल मध्ये 8 इलेक्ट्रॉन्स आहेत का? हो सर. नाही. सो सोडियम इज रिएक्टिव्ह. सर म्हणजे नोबल गॅसेस वाला ग्रुप जास्त स्टेबल आहे का? हो. ओके सर. आता लिव्हिस थिअरी काय सांगते? लिव्हिस कोसल थिअरी आपल्याला काय सांगते? The reactive elements react because they do not have 8 electrons in outermost shell, and they try to achieve electronic configuration similar to the electronic configuration of noble gas, nearest noble gas. Nearest noble gas म्हणजे काय? आता ते एक्सप्लेन करतो बघा. इथं पिरियडिक टेबल लिहितोय. हायड्रोजन, हेलियम, Li, Be, B, C, NOF, Ne, Na, Mg, Al, Si, Ps, Cl, Ar, K, Ca, डी ब्लॉक मध्ये इथे सुरू होईल. आता काय कन्सिडर करायचंय? काय म्हणलं? सोडियम tries to react because it does not have 8 electrons in valence shell, and while reacting it tries to achieve electronic configuration of nearest noble gas. So सोडियमला नियरेस्ट कोण आहे? हा नाही आहे, हा क्लोजेस्ट आहे. सो याचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन तो निऑन सारखं करण्याचा ट्राय करणार आहे. व्हॉट इज इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन ऑफ निऑन? इट्स atomic number is 10, so it will be 28. And so sodium electronic configuration is 281. So it tries to achieve electronic configuration 28. How can it do it? It will do it by losing this electron. ओके, सो आउटरमोस्ट शेल मधले इलेक्ट्रॉन्स तो काढून टाकतो आणि ते इलेक्ट्रॉन्स देऊन टाकल्यानंतर पॉझिटिव्हली चार्ज आयन्स फॉर्म करतो. पॉझिटिव्हली चार्ज आयन्स, बट these are not called cations by Lewis Kossel theory. They called it kernel. सर पण नियॉनची आउटर शेल फुल आहे ना, मग तो काय एक्सेप्ट करेल? तो कुठे ऍक्सेप्ट करणार आहे? निऑन कुठे ऍक्सेप्ट करतो म्हणलं? सोडियम देऊन टाकतो. जो कोण समोर येईल त्याला तो देऊन टाकतो. अच्छा, म्हणजे ज्याला फुल करायचं आउटर शेल त्याला देतो. याला इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन अचीव्ह करायचे निऑनचं. अच्छा, म्हणजे हा काय करणार आहे? सोडियम येणार, सोडियम करणार तो एक इलेक्ट्रॉन देऊन टाकणार कुणाला तरी. इट विल फॉर्म Na+. Na+ आयन्स were called as kernel. Okay, so kernels form करतो. What is kernel? Kernel is equal to nucleus plus inner electrons. व्हॅलन्स इलेक्ट्रॉन्स सोडून सगळे इलेक्ट्रॉन्स म्हणजे kernel. ओके, म्हणजे आता याला आपण दाखवू कसं शकतो? सोडियम न्यूक्लियस, फर्स्ट शेल, सेकंड शेल, थर्ड शेल. There are 2 electrons in first shell, 8 electrons in second one, and this one is the 11th electron. त्याला आता निऑन सारखं फॉर्म करायचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन. हा काय करणार आहे? हा इलेक्ट्रॉन देऊन टाकेल. आपण असं कन्सिडर करू, सेकंड एलिमेंट इज क्लोरीन
मग क्लोरीनचं काय येत आहे मग आजच्याच प्रमाणे बघितलं तर NaMgAlSiPsClAr. So for chlorine, argon is the nearest noble gas. Its atomic number is 17. This atomic number is 18. So electronic configuration will be 287, and this electronic configuration will be 288. So chlorine will try to achieve electronic configuration of argon. How can it achieve? By accepting one electron. हा इलेक्ट्रॉन कुणाकडनं येऊ शकतो तर कुणाकडनं सुद्धा येऊ शकतो. राईट नाव इट इज सोडियम. सो मी इथं असं ट्राय करतो क्लोरीन न्यूक्लियस फर्स्ट शेल सेकंड शेल and third shell. Two electrons in first shell, 8 electrons in second, and 7 electrons in the third one. But it will accept electron from sodium. What will happen? काय होणार आहे हा जर इलेक्ट्रॉन देऊन टाकला इट विल रिमूव्ह कंप्लीट शेल. बरोबर आहे काही अख्खी शेल निघून जाईल बिकॉज इट विल बिकम एम्प्टी. दिस शेल विल बी रिमूव्ह. सो नाउ बॅलन्स शेल विल बी सेकंड वन. आणि म्हणून आपण काय म्हणणार दिस विल बी Na प्लस because now one proton is extra in its nucleus than total number of electrons. So Na plus ion will be formed. Similarly, here Cl minus ion will be formed. कसा याच्याकडे एक इलेक्ट्रॉन एक्स्ट्रा आलाय हा इलेक्ट्रॉन. ओके. सो दोघांनी सुद्धा इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन नियरेस्ट नोबेल गॅसचा अचीव केलं. तर मी आता इकडे एक्सप्लेन करायला आपल्या बुकलेट मध्ये येतो. बरोबर काय म्हणलंय. फर्स्ट पॉइंट द ॲटम कॅन बी सीन ॲज अ पॉझिटिव्हली चार्ज केर्नेल न्यूक्लियस प्लस इनर इलेक्ट्रॉन्स and outer shell with max 8 electrons. The octet is stable electronic arrangement and during chemical bonding each atom gets octet completed. आता हे octet complete करण्याच्या काय काय ways आहेत? To lose electrons, to gain electrons or share electrons. मग हाच octet rule म्हणून आपण स्कूल मध्ये शिकलेलो आहे ऑलरेडी. बरोबर आहे ना. During the formation of chemical bond, atom loses, gains, or shares electrons, so that its outermost orbit contains 8 electrons and atom attains nearest inert gas configuration. काही डाऊट येतोय का सांगा याच्यामध्ये? नाही सर. बघा नेक्स्ट पॉइंट कडे जाऊ आपण. आयनिक बॉन्ड. व्हॉट इज आयनिक बॉन्ड? आयनिक बॉन्ड म्हणजे आता जे आपण NaCl चं तयार केलं ते. Ionic bond is the force of attraction between positive and negative ions. So it must be electrostatic force of attraction. Okay, because why electrostatic force? Because it is between opposite charges. So it is electrostatic force of attraction between oppositely charged ions. Example, आत्ताच NaCl. Na electronic configuration. बघा हे इथं atomic number is 11. सो इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन आपण आता 11 स्टँडर्ड प्रमाणे आपलं नेहमीच करू. 1s2 2s2 2p6 3s1. आठवतंय ना रे हे? विसरू नका. नेक्स्ट काय करणार क्लोरीनचं बघा. 1s2 2s2 2p6 2p6 10 झाले. पुढं सर आयोनिक बॉन्ड मध्ये दरवेळी मेटल आणि नॉन मेटल मध्येच राहणार. normally first and second group elements
and halogens or oxygen ionic bond होतो. 1s2 2s2 2p6 पुढं 3s2 3p5. How many electrons can be filled in 3p now? Total 6 electrons can be filled, but in 3p there are 5. ज्याचा अर्थ होत असतो we can fill one more electron in 3p of chlorine, and sodium has this one electron in excess. म्हणजे त्या इलेक्ट्रॉनला त्याला देऊन टाकायचे. काय होणार? हा इलेक्ट्रॉन देऊन टाकेल, Na+ आयन फॉर्म करेल. Na+ आयन Cl- आयन आर हेल्ड टुगेदर बाय आयनिक बॉन्ड. डिलीट करतो. फॉर्मेशन ऑफ CaCl2. कसं लिहिणार बघा, वरच्या फॉर्म मध्ये लिहायचं. हे जसं मेन्शन केलंय तसं करायचं. काय करणार? कॅल्शियम atomic number is 12. Electronic configuration will be 1s2 2s2 2p6 3s2. 3s2. And chlorine 17. 1s2 2s2 2p6 3s2 3p5. Calcium has 2 extra electrons as compared to the nearest noble gas, but chlorine requires only 1 electron. So calcium is saying that I want to donate 2 electrons, but chlorine is not ready to accept both the electrons. It says I just need 1. So there must be 2 chlorine atoms coming together to take 1 electron each. म्हणजे कॅल्शियम 2 इलेक्ट्रॉन देणार आहे कायम, आणि ते घ्यायला एकच क्लोरीन येऊ शकतो. सो काय होणार? कॅल्शियम 2+ आयन फॉर्म करेल by forming 1s2 2s2 2p6 electronic configuration, and there will be 2 chlorine ions 1s2 2s2 2p6 3s2 3p6. So there will be 1 Ca2 plus and 2 Cl minus ions, and there will be ionic bond between them. काही प्रॉब्लेम येतोय का बघायचं? Okay. Next one, NaCl crystal lattice. What is lattice? Lattice means the structure of crystal, inner structure of crystal. That is lattice. So we'll draw NaCl crystal lattice here. Sir, बोलो. sir, can you please tell once again lattice? Lattice is the structure of crystal. Okay, sir. काय केलंय कळतंय का? एक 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 गोष्ट ऍड करत.
आधी असा क्यूब काढा. एवढा तर नक्की जमेल. क्यूब काढा. देन हॅलो सर. बोला. सर एकदा परत सांगता का लॅटिस म्हणजे काय? लॅटिस म्हणजे इनर स्ट्रक्चर ऑफ क्रिस्टल. ओके सर. हे वरच्या फेस पासन हाफ केलं, स्लाइस केलाय. सिमिलर स्लाइस उभा करतोय मी, म्हणजे इथनं. सर बोर्डवर दाखवाल काही? बरं ठीक आहे, मोठं काढतो. ठीक आहे. थोडं मोठं दाखवा. एज जे आहेत, एजचे सेंटर्स घ्यायचे. अपोजिट सेंटर्स कनेक्ट करा. सेम प्रकार इकडे करायचं. कळलं का काय केलं ते? तर टेक्स्ट मध्ये पण काय काय? टेक्स्ट बुक मध्ये पण टेक्स्टबुक मध्ये काय? टेक्स्ट बुक मध्ये पण आहे. हो पण हो, ते थोडं असणार नाही. काढा काढा, पण प्रॅक्टिस केली पाहिजे. तर खालते पण जॉईन करावं लागेल ना मधलं? हो येस, हे राहिलंय. बरोबर. ठीक आहे.
अल्टरनेट आहेत बघा सगळे. एक Na प्लस Cl मायनस. झालं की सांगा. सर हा. हे एक्झामला काढायचं असतं का? हो, एक्झामला काढायचं असतं. सिंपल आहे, अवघड वाटतंय. सर काय विचारतात म्हणजे क्वेश्चन काय असतं? ड्रॉ क्रिस्टल लॅटिस ऑफ NaCl. ओके, म्हणजे फक्त स्ट्रक्चर काढायचं. फक्त स्ट्रक्चर. डिलीट करू. सर एक मिनिट. सर ओके थांबा. ओके ओके ओके. थांबलो. सर हा. सर ते रेड आणि ब्लॅक डॉट्स काय? तिथं सांगितलं ना. ओके सर.
झालं का वेळ आहे अजून? झालं सर. झालं सर. सर एक मिनिट. ओके ओके, तुझं झालं की सांग. हो सर झालं. ओके, डिलीट करतोय. कोणीच राहिलं असलं सांगा. नेक्स्ट बघा, लॅटिस एन्थाल्पी. लॅटिस एन्थाल्पीचा अर्थ होत असतो एनर्जी रिक्वायर्ड टू कम्प्लिटली सेपरेट 1 मोल ऑफ सॉलिड आयनिक कंपाऊंड इंटू गेशियस कंपोनेंट्स. म्हणजे काय, त्याचा अर्थ काय होत असतो लक्षात घ्या. म्हणजे समजा आपण NaCl कन्सिडर केलं, वी हॅव NaCl इन सॉलिड स्टेट. आपण याला हीट सप्लाय केली, काय होईल? इनिशियली इट विल बी कन्वर्टेड इनटू लिक्विड. देन अजून हीट सप्लाय केली, इट विल बी कन्वर्टेड इनटू गॅशियस स्टेट. आणि मग याचे कंपोनेंट्स कोण कोण आहेत? Na+ अँड Cl-. हे गॅशियस स्टेट मध्ये सेपरेट झाले पाहिजे, त्याच्यासाठी लागणारी एनर्जी. ओके, सो एवढी ही जी काही सगळी एनर्जी आपण सप्लाय करतोय, दॅट टोटल अमाऊंट ऑफ एनर्जी विच इज रिक्वायर्ड टू कन्वर्ट सॉलिड स्टेट आयनिक कंपाऊंड into gaseous state ions is called as lattice enthalpy. आता मला सांगा, lattice enthalpy, if I need more amount of energy to convert it into gaseous ions, then my ionic compound will be more stable, or if the energy required is less, then that ionic compound will be more stable. If more, then it More. is more stable. Correct, correct. More amount of lattice energy means I need more energy to supply to convert that compound into gaseous state. It means that it is more stable in solid state. And so lattice energy or lattice enthalpy is the criterion that we can use to judge whether our ionic compound is stable or not. Or we can compare two ionic compounds with each other and compare their stability accordingly. Okay, so more the lattice enthalpy or more the lattice energy, more stable that compound is. How do we understand whether the lattice enthalpy will be more or not? So there are two factors. Cations with higher charge have large lattice energies. कशावरनं? तर बघा, आता समजा आपण असं कन्सिडर केलं, Ca2+, okay, that is forming a bond with Cl- ions, and we have Na+ ion forming bond with Cl- ion. So automatically we have two ionic bonds here. So here we require more amount of energy to separate them. याच्यापेक्षा. Another thing is we have larger charge. And so if charge is higher, there will be larger force of attraction. आणि त्याच्यामुळे फोर्स ऑफ अट्रॅक्शन जर जास्त असेल तर त्याला सेपरेट करायला एनर्जी जास्त लागेल. सो हायर चार्ज मीन्स हायर लॅटिस एन्थॅल्पी मीन्स मोर स्टॅबिलिटी. Similarly, if the cation is small, smaller the cation, larger is the lattice energy. म्हणजे काय, आता स्मॉलर द कॅटायन म्हणजे आता समजा आपण कम्पेअर करायचं झालं Na
mg al si ps वगैरे वगैरे करत गेलो आपण. पिरियडिक टेबल मध्ये या साईडला जर गेलो तर साईज कमी होतो का वाढतो? कमी होतो. कमी होतो. ऑन होतो. डिक्रीजेस, साईज डिक्रीजेस फ्रॉम लेफ्ट टू राईट. म्हणजे आपण असं कन्सिडर करू Na mg al असं होत चाललेलं आहे. आता जर मी यातला Na प्लस केला, याचा mg2 प्लस, त्याला al3 प्लस, काय होणार आहे? एक तर चार्ज वाढत गेलेला दिसतोय बघा.